मराठवाड्यात ऊस बंदीची शिफारस लागू करण्यासाठी आता शिफारस करण्यात आलेली आहे. विभागीय प्रशासनानं अहवाल सादर केलेला आहे. पाणी वापराचा अतिरेक टाळण्यासाठी ही शिफारस करण्यात आलेली आहे. मराठवाड्यात ऊस बंदीची शिफारस करण्यात आलेली आहे. साखर कारखानदारी रोखण्याचा विभागीय प्रशासनाचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात आलेला आहे. पाणी वापराचा अतिरेक टाळण्यासाठी ही शिफारस करण्यात आल्याचं कळतंय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, साखर कारखानदारी रोखण्यासाठी ही बंदीची शिफारस अहवाल तयार करण्यात आल्याचं कळतंय, काय अधिक माहिती आहे? निश्चितपणे तुटीच्या क्षेत्रामध्ये ऊसाचा वापर होऊ नये, ऊस पिकवू नये आणि साखर कारखानदारी सुद्धा असू नये असं मत राज्याच्या जलसिंचन आयोगानं 1999 मध्येच व्यक्त केलं होतं. मात्र 20 वर्षानंतरही राज्य सरकारनं जलसिंचन आयोगाचं मत लक्षात घेतलं नव्हतं. आता त्यावरच पुन्हा खल सुरू झालेला आहे. औरंगाबादचे विभागीय आयुक्त कार्यालयाकडून ऊस पाणी आणि मराठवाड्याचा दुष्काळ याबाबतचा एक अभ्यास करण्यात आला आणि या अभ्यासात ऊसाला लागणारं पाणी, साखर कारखानदारीला लागणारं पाणी आणि प्रत्यक्षात पिण्यासाठी लागणारं पाणी याच्यामध्ये बरीच तफावत होती. कदाचित जर मराठवाड्यातनं ऊस हद्दपार केला तर या दुष्काळ परिस्थितीत काही फरक पडेल असा निष्कर्ष त्यांनी काढलेला आहे आणि याबाबतचाच अहवाल त्यांनी आता मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवलाय. त्यातून मराठवाड्यातून साखर कारखानदारी पूर्णपणे बंद करावी असं त्यांचं म्हणणं आहे. मराठवाड्यात सध्याघडीला अजूनही 50 पेक्षा जास्त साखर कारखाने आहे आणि ते जायकवाडी धरणाच्या 2 पट पाणी वर्षभरात वापरतात. म्हणजे जायकवाडी धरण एकदा भरलं तर औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड, बीड या शहरांना पिण्याचा पाण्याचा पुरवठा होऊ शकतो. मात्र असं जायकवाडी धरण 2 वेळा भरतं म्हणजे जवळपास 200 TMC पाणी जर हे फक्त कारखाने वापरत असेल तर असे सगळा कारखानदारी उद्योग मराठवाड्यात असं विभागीय आयुक्तालयांचं मत आहे आणि याबाबत आता त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे शिफारस केली आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांनी या आधी केलेल्या शिफारसींकडे दुर्लक्ष केलेलं आहे. केळकर समितीनेही शिफारस केली होती, राज्याच्या जलसिंचन आयोगानेही शिफारस केली होती आणि आता विभागीय आयुक्त कार्यालयाची शिफारस मुख्यमंत्री कार्यालय किती गंभीरतेने घेते हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. नक्कीच, धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.